मी वृंदावन अपार्टमेंट आणि शिवलिंग देवस्थान आतिलपेठ डिचोलीचा अध्यक्ष दिगंबर परब बोलतोय। आज इथं एक घटना घडली रात्री। म्हणजे आमची जी देवळाची शिवलिंग देवस्थानाची फंडपिटी होती ती अज्ञात चोरट्यांनी कुठेतरी फोडली आणि त्याच्यातले जे पैसे होते ते लंपास केले। आता काय झालं की आमच्या सकाळी 6:15 वाजता आमचे तिथं जे दिवा लावायला म्हणा किंवा साफ करायला म्हणा मिसेस लावणीस भाभी येतात, त्या सकाळी 6:10ला आलेल्या, काल सकाळी आलेल्या आणि त्यांनी संध्याकाळी पण 6:15 वाजता रात्री दिवा लावून त्या परत गेल्या। पण ही घटना साधारण किती वाजता घडली त्याचा अंदाज म्हणजे इथं बघितलं तसं तर आमच्या जे रहिवासी आहेत त्यांची वर्दळ असते, रात्री 11, 11:30, 12पर्यंत येणं जाणं चालू असतं। त्यानंतर ही घटना घडली असेल। सकाळी ती परत दिवा लावायला लावणीस भाभी 6, 6:15ला आली, त्यावेळी तरी बघितलं तिचं जे कुलूप होतं, म्हणजे गेटचं जे कुलूप होतं ते कुलूपाला जी रिंग होती ती रिंग कट करून कुलूप आणि ती रिंग आणि तिकडे म्हणजे बाहेरच्या बाजूला टाकलेली। तिने बघितलं तर दरवाजा उघडा होता आणि लॉक तिकीटला ती आली आज आणि तिने दरवाजा उघडत आज गर्भकुडीत गेल्यामुळे तिने बघितलं की फंडपेटीकडे ती गेली। म्हणजे तिला वाटलं काहीतरी अघटित घडलेलं आहे। म्हणजे फंडपेटीकडे गेली तर फंडपेटीची जी चेन होती ती चेन तोडलेली होती आणि फंडपेटी उघडलेली होती। आणि त्यानंतर तिनं इथं आमचे भटजी आले, त्यावेळी भटजीला कल्पना दिली। भटजीने बघ आमचे ते मालवणकर काका इथं राहतात, त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला फोन केला अशी घटना घडली। आणि मी खाली आलो, त्यांना घेऊन मग चावी घेतली आणि आत गेलो तर सगळी परिस्थिती तशीच होती। म्हणजे हे आमची फंडपेटी होती ती फुटलेली होती आणि आज फक्त थोडी जे कॉईन्स होते ते फक्त थोडे होते, बाकी काहीच नाही। मग मी ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केला। मग ते सगळे PSI आले, पोलीस आले, सगळे त्यांनी सगळं पंचनामा केला, बघितलं सगळं त्यांनी। आणि बाजूबाजूचे म्हणजे जे डेंटल क्लिनिक आहे तिथं CCTV आहे आणि सुपर मार्केट त्यांचा पण CCTV आहे। त्यांनी ते सगळे चेक केलं काय तेवढं। आता मी जाऊन मग पोलीस स्टेशनवर सगळे रितसर तक्रार केली, कंप्लेंट केली आहे, त्यांची चौकशी चालू आहे। आणि अशी घटना घडणारी पहिलीच एक 5-6 वर्षापूर्वी अशीच घटना झाली होती। त्यावेळी तर कुलूप नव्हतं, लॉक नव्हतं गेटला, कुणीतरी आत गेला, ते पंचपात्र होतं म्हणा लामण देवा ते चोरून गेलेले। पण त्यानंतर आम्ही लॉक घातलं, पण त्यानंतर 5-6 वर्ष अशी घटना घडलेली नव्हती। 6 वर्षांनी पहिल्यांदाच ही घटना घडलेली आहे। आता पोलीस चौकशी सगळे मी रितसर तक्रार वगैरे आम्ही केली आहे, ती रितसर चौकशी करून ते आता कळणार बाबा कोणी काय कसं काय केलं, काय झालं ते।